सॅमसंग गॅलेक्सी A73 5G स्मार्टफोन मिंट कलर, ब्लॅक कलर, व्हाईट कलरमध्ये अवेलेबल आहे. 5 आरएमएची बॅटरी, 8/128, 8/256मध्ये हा मोबाईल अवेलेबल आहे. 42,000 रुपये आणि 45,000च्या प्राईस रेंजमध्ये अवेलेबल स्मार्टफोन आहे हा. जबरदस्त फुल HD प्लस डिस्प्ले देते कंपनी याला. क्वालकॉम स्नॅपड्रॅगन 778Gचं 5G प्रोसेसर आहे. 108 मेगापिक्सल, 12 मेगापिक्सल आणि 5 मेगापिक्सलचा रिअर कॅमेरा आहे. 32 मेगापिक्सल फ्रंट कॅमेरा देते कंपनी. लुक बघा गाईज, जबरदस्त आहे, एकदम खास आहे. याच्यासोबत कमालीची ऑफर म्हणजे याच्यासोबत गॅलेक्सी बड्स प्रो एकदम फक्त 500 रुपयामध्ये 10,000 रुपयाचे स्मार्टफोन. फक्त 500 रुपये द्यायचे, 10,000 रुपयाचे बड्स प्रो इयरफोन फक्त फ्री भेटल्यासारखे आहेत 500 रुपये देऊन. तर तुम्ही लवकर गडबड करा. हा मोबाईल माऊली मोबाईल शॉपिंग बीड किंवा डिकार्टो मोबाईल स्टोअर तळेगाव, दाभाडे, पुणे इथे खरेदी करा किंवा डिकार्टो.com वर ऑनलाईन भारतात कुठेही ऑर्डर करू शकता. तर गडबड करा, या संधीचा फायदा घ्या, मोबाईल खरेदी करा.